स्वतःला असं बनवा की लोकांनी उदाहरण म्हणून तुमचं नाव घेतलं पाहिजे. चलिए शुरू करते हैं. जय शिवराय मित्रांनो, माझं नाव सोपान आहे. तुम्ही बघता आपलं यूट्यूब चॅनल. तर बघू शकता मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप जबरदस्त आलेला आहे. कारण मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण ॲटिट्यूड स्टेट एडिटिंगवरती केला आहे. आणि मित्रांनो, मला खूप लोकांचे कमेंट्स येत होते की जे सध्या अलाइट मोशनमध्ये एक नवीन अपडेट आला आहे 3Dचं, त्यावरती ॲटिट्यूड स्टेट एडिटिंगचा व्हिडिओ बनवू. त्यासाठी मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो आपण फायनली ॲटिट्यूड स्टेट एडिटिंगवरती गेला आहे. आणि मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप जबरदस्त आलेला आहे. त्यासाठी मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तो न स्किप करता पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे जे सध्या अलाइट मोशनमध्ये 3Dचं अपडेट आलं आहे हे नवीन अपडेट आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण यावरती जास्त डीप व्हिडिओ एडिट करत नाही आहे. त्यासाठी मित्रांनो, आपण सध्या नॉर्मल व्हिडिओ एडिटिंग करत आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे जे आपण काइनमास्टरमध्ये व्हिडिओ बनवतो त्यामध्ये मित्रांनो आपण काही पण इथे ॲड करत होतो. आणि मित्रांनो, तशाच प्रकारचे जे एडिटिंग आहे हे आपण अलाइट मोशनमध्ये सुद्धा करू शकतो. आणि अलाइट मोशनमध्ये अशा प्रकारची एडिटिंग करण्यासाठी आपल्याला एक ॲडव्हान्स कसं आहे मित्रांनो बघू शकता. अलाइट मोशनमध्ये एक नवीन अपडेट आलं आहे ते 3Dचं, ते एक आपल्याला ॲडव्हान्स आहे. त्यानंतर मित्रांनो, जे अलाइट मोशनची जे क्वालिटी आहे आपण जेव्हा व्हिडिओ सेव्ह करतो ते सुद्धा मित्रांनो खूप जास्त चांगली ते काइनमास्टरपेक्षा. त्यामुळे मित्रांनो, आपण अलाइट मोशनमध्ये सध्या नवीन इथं शिकत आहे. आणि मित्रांनो, माझ्यासाठी जे 3Dचं अपडेट आहे ते एक नवीन अपडेट आहे. त्यामुळे मित्रांनो, मी सुद्धा यावरती खूप चांगल्या प्रकारे इथं काम करत आहे. म्हणजे मित्रांनो, यापेक्षा पण जास्त भारी आपण व्हिडिओ यामध्ये करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, जे आपल्या सध्या नवीन सबस्क्रायबर आहेत आणि जे नवीन आपल्या चॅनलवरती आले असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो, इथे अशाच प्रकारे जबरदस्त व्हिडिओ एडिटिंगचे जे व्हिडिओ असतात ते आपण मराठीमध्ये बघत असतो. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर एडिटिंगमध्ये काही पण अडचण असली तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. कारण आपण ते सर्वांना रिप्लाय करतो. त्यासाठी मित्रांनो, आपल्या इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा माहिती आहे सध्या जो हा सीझन चालू आहे हा सध्या लग्न सीझन चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, खूप लोकांची इथे बड्डे सुद्धा आहेत. आणि तुम्हाला जर लग्नाचं आणि बड्डेचं जर तुम्हाला मटेरियल पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. कारण मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भरपूर PNGs तिथे पाठवत असतो. त्यासाठी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करणं एकदम फ्री आहे. त्यासाठी मित्रांनो, जे लिंक आहे मित्रांनो हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जे आपले व्हिडिओ मटेरियल असते हे तुम्हाला 2 दिवसानंतर तिथे तुम्हाला पाहायला मिळते. त्यासाठी मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. आणि तसं जे मटेरियल आहे मित्रांनो हे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. तिथून तुम्ही एकदम इझिली ते डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, जो आजचा व्हिडिओ आहे तुम्ही न स्किप करता पूर्ण बघा. कारण जो सिपाईचा पासवर्ड आहे म्हणजे जो मटेरियलचा पासवर्ड आहे हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिला आहे. म्हणून आजचा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. तसा मित्रांनो, कोणत्याच प्रकारे टाइम वेस्ट न करता आजचा जबरदस्त असा व्हिडिओ सुरू करूया. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला तयार करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशनची आवश्यकता लागेल. आणि मित्रांनो, बघू शकता जे मी अलाइट मोशन यूज करत आहे ते आहे प्रो व्हर्जन. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे जे सध्या नवीन अपडेट आलं आहे 3D प्रीसेटचं ते तुम्हाला नवीन व्हर्जनमध्ये मिळते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, जे तुमच्याकडचं जे अलाइट मोशनचं जे जुनं व्हर्जन असेल ते तुम्हाला डिलीट करावं लागेल. आणि मित्रांनो, आपण आपल्या टेलिग्रामला जे अलाइट मोशनचं एक नवीन अपडेट दिलं आहे ते तुम्हाला तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. जे नवीन अपडेट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते इन्स्टॉल करायचं आहे. आणि ते इन्स्टॉल केल्यानंतर जो मी तुम्हाला 3D प्रीसेट देईल तो तुम्ही त्यामध्ये इन्स्टॉल करू शकता. आणि मित्रांनो, खूप लोकांना काय प्रॉब्लेम होते की जो मी 3Dचा जो प्रीसेट देत असतो तो त्यांच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट होत नाही. त्यांना मित्रांनो एक अपडेट रिक्वायर्ड म्हणून अशा प्रकारचं एक एरर येते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, जे तुमच्याकडचं जे जुनं अलाइट मोशन आहे हे तुम्हाला डिलीट करावं लागेल. आणि मित्रांनो, जे प्रो व्हर्जन आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ते तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. आणि इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो, जो प्रीसेट आहे तो तुम्हाला इम्पोर्ट करायचा आहे. आणि जो प्रीसेट आहे तो 100% इथे इम्पोर्ट होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथे बघू शकता एक ग्रीन कलरचं बटन आहे ज्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता खूप सारे रेशो आहेत. इथे बघू शकता बहुत सारे रेशो आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक कस्टम रेशो आहे, इथे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता लास्टला एक ऑप्शन आहे कस्टम रेशो, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, कस्टम रेशोवर तुम्हाला इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे बघू शकता जो कस्टम रेशो आहे 10:80 आणि 23:40चा अशा प्रकारे तुम्हाला इथे व्हॅल्यू देऊन द्यायची. इथे बघू शकता मी 10:80 इथे देऊन देतो. त्यानंतर 23:40 इथे ऑटोमॅटिकली आहे. इथे बघू शकता तुम्हाला 23:40 जी व्हॅल्यू आहे इथे बघू शकता 10:80 आणि 23:40 अशा प्रकारे तुम्हाला इथे व्हॅल्यू देऊन द्यायची. ओके. आणि मित्रांनो, जे सेंटरचं बटन आहे इथे बघू शकता हे सेंटरचं बटन तुम्हाला इथे ऑफ करून घ्यायचं. ओके. त्यानंतर मित्रांनो, जे फ्रेम रेट आहे तुम्हाला 30 FPS वरती ठेवून द्यायची. आणि त्यानंतर तुम्हाला जे बॅकग्राऊंड आहे तुम्हाला व्हाईट कलरचं ठेवून द्यायचं. ओके. तर मी इथे बघू शकता जे बॅकग्राऊंड आहे ते व्हाईट कलरचं घेऊन देतो. त्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला क्रिएट प्रोजेक्टचं इथे ऑप्शन मिळून जाईल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं, तुम्हाला जे मी म्युझिक दिलेलं आहे, जो मी तुम्हाला मराठी डायलॉग दिला आहे तो तुम्हाला यावरती ॲड करून घ्यायचा आहे. मराठी डायलॉग इथे ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला इथं प्लसच्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकतो जे ऑडिओचे बटन आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, जो मी तुम्हाला इथं ऑडिओ दिलेला आहे म्हणजे जो मी तुम्हाला डायलॉग दिला आहे तो डायलॉग तुम्हाला यावरती ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मित्रांनो, मी तो डायलॉग इथे ॲड करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथे डायलॉग इथे ॲड केला आणि तुम्हाला सर्व जे मी तुम्हाला मटेरियल दिले म्हणजे जे सर्व पेजेस दिले ते सर्व पेजेस तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे. तर चला मित्रांनो मी जे सर्व मटेरियल आहे ते इथे ॲड करून घेतो. पेज इथे ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मीडियामध्ये गेल्यानंतर मित्रांनो जे मी तुम्हाला पेज दिलेले आहेत, जे मी मित्रांनो तुम्हाला फोल्डर दिले ते बघू शकता 01 सनी भाऊ ॲटिट्यूड व्हिडिओ अशा प्रकारचं फोल्डर तुमच्या फोनमध्ये येऊन जाईल. त्यामधले तुम्हाला सर्व पेज इथे ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारचं मी तुम्हाला फोल्डर दिलेलं आहे, त्यानंतर माझ्यावरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो ज्या फोल्डरमधलं तुम्हाला सर्व पेज इथे ॲड करून घ्यायचे आणि जो ओव्हरली व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथे ॲड करायचा नाही, फक्त जे पेजेस आहे हे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो जे एक पेज इथे ॲड करून घेतो, त्यानंतर जे सेकंड, थर्ड, फोर्थ, 5, 6 अशा प्रकारचे सर्व पेज मी इथे ॲड करून घेतो. ॲड करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, देऊ शकतो एक ॲरोचं बटन आहे, देऊ शकतो एका खाली एक आपल्याला इथे ॲड करायचं आहे. आपण फर्स्ट वॉल याच्यावरती सिलेक्ट करू. ओके, याच्यावरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, देऊ शकता जे आपली इथे समोरची जे आहे ना स्टोनची जी लेअर आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं म्हणजे PNG फाईलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ते फुल स्क्रीनला करून द्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला फुल स्क्रीन करून घ्यायचे ते PNGला. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, देऊ शकता फुल स्क्रीन केल्यानंतर जे बॅकग्राऊंडची लेअर आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफर बटनवरती क्लिक करून तुम्हाला इथे फुल करून घ्यायचं अशा प्रकारे. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता मी अशा प्रकारे तुम्हाला पेजेस दिले आहेत ना, हे पेजेस तुम्हाला ऑलरेडी इथे बघू शकता तुम्हाला सिक्वेन्स वाईज लावायचे. इथे बघू शकता मी ऑलरेडी सिक्वेन्स वाईज इथे आलेले आहेत, PNG 1, PNG 2, PNG 3, PNG 4 आणि PNG 5 अशा प्रकारे तुम्हाला इथे लावून द्यायचे आहेत. आणि सगळ्यात खाली तुम्हाला जे तुमची बॅकग्राऊंडची लेअर आहे हे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे. इथे बघू शकता ऑलरेडी ती बॅकग्राऊंडची लेअर इथे आलेली आहे आणि मित्रांनो जे पेजेस आहेत हे ऑटोमॅटिकली सिक्वेन्स वाईज लागलेले आहेत. जर तुमचे मागे पुढे होत असेल तर तुम्हाला काय करायचं, जर इथं तुमची PNG 5ची जागी जर तुमची PNG 4 आली असेल म्हणजे अशा प्रकारे झालं असेल तर तुम्हाला काय करायचं, जे PNG 4ला याच्यावर PNG 4ची जी लेअर आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला इथे खाली येऊन घ्यायचे. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथे बघू शकता एक बटन आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे आणि सिलेक्ट ऑल लेअरच्या बटनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. सिलेक्ट ऑल लेअरच्या बटनवर क्लिक केल्यानंतर एकदम तुम्हाला लास्टला येऊन जायचं बघू शकता जिथपर्यंत आपला डायलॉग आहे तिथपर्यंत. त्यानंतर मित्रांनो बघू शकता एक बटन याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आणि इथपर्यंत तुम्हाला जे सर्व पेजेस आहेत इथपर्यंत तुम्ही इथे ॲड करून घ्यायचे. बघू शकता मित्रांनो आपण इथपर्यंत सर्व पेज इथे ॲड केलेत. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला जो हा प्रोजेक्ट आहे हा तुम्हाला 3D मध्ये कन्वर्ट करायचा आहे. तुम्हाला या प्रत्येक PNGवर तुम्हाला मायनस व्हॅल्यू द्यायची आणि मित्रांनो जे मी तुम्हाला मायनस व्हॅल्यू सांगतो तेच मायनस व्हॅल्यू तुम्हाला देऊन द्यायचं आहे. तर बघा मित्रांनो जे आपली इथे बघू शकता PNG 1 आहे, इथे बघू शकता स्वतःला जे आपली इथे बघू शकता PNG 1 आहे, स्वतःला असं बनवा हे वाली PNG आहे ना, याच्यावर तुम्हाला -143 तुम्हाला मायनस व्हॅल्यू इथे देऊन द्यायची. आपण काय करू, PNG 1 वरती क्लिक करू. त्यानंतर मित्रांनो देऊ शकता मूव अँड ट्रान्सफरचं बटन आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो देऊ शकता XY हे एका बॉक्समध्ये आहेत आणि मित्रांनो जे Z व्हॅल्यू आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे झेडच्या मध्ये. ओके, त्यानंतर मित्रांनो देऊ शकता जर तुम्ही इथे खाली करता तेव्हा इथे मायनस व्हॅल्यू दिली जाते आणि जेव्हा मित्रांनो तुम्ही इथे वर्क करता तेव्हा प्लस व्हॅल्यू दिली जाते. आता आपल्याला इथे मायनस व्हॅल्यू द्यायची आहे. आता इथे बघू शकता जे स्वतःला असं बनवाय ना याला तुम्हाला -143 व्हॅल्यू द्यायची आहे. तर इथे बघू शकता मी -143 इथे व्हॅल्यू देऊन बघू शकता -143 बघू शकता मित्रांनो अशा काही -143 इथे व्हॅल्यू दिल्यानंतर तुम्हाला जे सेकंड वाली PNG आहे की लोकांना उदाहरण म्हणून जे अशा प्रकारचे जे सेकंड PNG आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो Z बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आणि या पेजला तुम्हाला मायनस व्हॅल्यू देऊन द्यायची आणि याला आपल्याला -148 तुम्हाला व्हॅल्यू देऊन द्यायची. बघू शकता आपण याला -148 व्हॅल्यू देऊन द्यायची. बघू शकता -148. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण -148 इथे व्हॅल्यू दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला जे थर्ड PNG आपली इथे बघू शकता तुम्हाला जे थर्डवाली PNG याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. थर्डवाली PNGवर तुम्हाला -138 तुम्हाला इथं मायनस व्हॅल्यू देऊन द्यायची. आपण इथं -138 इथं व्हॅल्यू देऊन द्यायची. बघू शकता -138. ओके, त्यानंतर मित्रांनो जे आपली PNG 4 आहे म्हणजे आपला फोटो आहे त्या फोटो तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरच्या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर Z व्हॅल्यूमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जे मायनस व्हॅल्यू आहे या PNGसाठी हे तुम्हाला -151 देऊन द्यायचे. बघू शकता -151 मी इथे व्हॅल्यू देऊन देते. बघू शकता तर बघू शकता मित्रांनो -151 मी इथे व्हॅल्यू दिलेली आहे. म्हणजे तुम्ही .50 जर जास्त आली तर काही प्रॉब्लेम नाही. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, तुम्हाला जे PNG 6 आहे आता आपली इथे बघू शकता PNG 5 याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या PNGला तुम्हाला इथे बघू शकता तुम्हाला इथे व्हॅल्यू देऊन द्यायची -153. ओके, तर बघू शकतो मित्रांनो अशा प्रकारे आपण -153 त्या वॉलला इथे व्हॅल्यू दिलेली आहे. बघू शकता त्यानंतर मित्रांनो बघू शकता जो आपला प्रोजेक्ट आहे आता 3D मध्ये इथं कन्वर्ट झालेला आहे. सध्या 3D मध्ये कन्वर्ट झालेला नाही आहे, फक्त मी इथे व्हॅल्यू दिलेली आहे. बघू शकतो मित्रांनो एक मी तुम्हाला 3D प्रोजेक्ट दिलेला आहे.
तो 3D प्रोजेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचे आहे। जे 3D प्रोजेक्टचे जे लेअर आहे तुम्हाला इथं कॉपी करायचे आहे। अशा प्रकारचा एक मी तुम्हाला प्रोजेक्ट दिलेला आहे SC ॲटिट्यूड कॅमेरा प्रीसेट म्हणून। याच्यावर तुम्हाला ओपन करायचं म्हणजे टॅप करा ओपन करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो जो कॅमेराची लेअर आहे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जे लेअर आहे तुम्हाला इथं कॉपी करायचे आहे। त्यासाठी तुम्हाला इथं बघू शकता प्लसचं बटन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जे लेअर आहे मित्रांनो हे तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचे। ओके, ही लेअर इथून कॉपी केल्यानंतर तुम्हाला बॅक घेऊन घ्यायचं आहे आणि परत आपल्या प्रोजेक्टवरती तुम्हाला येऊन जायचं आहे। बघू शकता मित्रांनो आपण परत आपल्या प्रोजेक्टवरती आलेलो आहोत। त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे बघू शकता एक डॉटचं बटन असं दिसत असेल त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे प्लसच्या बटनवरती। त्यानंतर मित्रांनो जे लेअर आहे याच्यावर तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे। ओके, अशा वगैरे मित्रांनो जे लेअर इथं पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता आपण इथं लेअर इथं पेस्ट केली ना, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे। त्या लेअरवरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता जो तुम्हाला 3D इफेक्ट जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्हाला जी एक इथे ऑप्शन आहे बघू शकता या 3D ज्या प्रीसेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे एक ऑप्शन आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जो कॅमेरा आहे हा तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो जो तो व्हिडिओ आहे तो आपण तुम्ही इथे 3D मध्ये बघू शकता। ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ते ऑफ करून घ्यायचं आहे आणि मित्रांनो एक मी तुम्हाला इथे हेलिकॉप्टरची जे ग्रीन स्क्रीन दिली आहे म्हणजे एक ब्ल्यू स्क्रीन दिली आहे, ते ब्ल्यू स्क्रीन तुम्हाला यावरती ॲड करून घ्यायची आहे आणि ते तुम्हाला कुठून ॲड करायची बघू शकता 9.14 तुम्हाला 9.14 सेकंदवरती येऊन जायचं आहे आणि इथे बघू शकता 9.14 सेकंदवरती आलं ना, इथे मी एक टाईमलाईन इथं मार्क करून घेतो। ओके, 9.14 सेकंदावर तुम्हाला ती ग्रीन स्क्रीन आहे ते तुम्हाला इथे ॲड करायची। त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला प्लसच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो तुम्हाला 9.14 सेकंदाला तिथे हेलिकॉप्टर इथे ॲड करायचं आहे। कारण मित्रांनो मी तुम्हाला पूर्ण ते ऑटोमॅटिकली जे सेव्ह करून दिलेलं आहे, कारण त्या जागी जर इथं प्लेस केलं तुम्ही तर खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला तो इफेक्ट इथं पाहायला मिळेल। तर आपण काय करू, जे तुम्हाला मी एक ओव्हरले व्हिडिओ दिलेला आहे तो ओव्हरले व्हिडिओ तुम्हाला यावरती ॲड करून घ्यायचा। ओके, तर मित्रांनो अशा प्रकारचा जो ओव्हरले व्हिडिओ आहे, जो हेलिकॉप्टरचा जो ओव्हरले व्हिडिओ याच्यावरती ॲड केला, तुम्ही आता मला म्हणाल काय तू इथे ॲड केले ब्ल्यू। ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला त्या ब्ल्यू प्रोजेक्टवर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे। ब्ल्यू प्रोजेक्टवर तुम्हाला क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं, इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे आणि क्रोमा की म्हणून एक इफेक्ट तुम्हाला इथं सर्च करायचा। बघू शकता क्रोमा की अशा प्रकारचा जो इफेक्ट हा तुम्हाला इथं सर्च करायचा। ओके, सर्च केल्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो आपली जी स्क्रीन आहे आपली इथे ब्ल्यू स्क्रीन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। ब्ल्यू स्क्रीनवरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता मित्रांनो थोडं समोर घेऊन घ्यायचं आहे। इथे बघू शकता मित्रांनो जे हेलिकॉप्टर आहे तुम्हाला इथं दिसत असेल बघू शकता आपल्या इथे हेलिकॉप्टर पण इथे ॲड केलं होऊ शकता। आणि मित्रांनो जर तुमचं थोडं बाजूनं हेलिकॉप्टरच्या बाजून जर तुम्हाला इथं ब्ल्यू दिसत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जो थ्रेशोल्ड आहे तुम्हाला थोडं वाढून द्यायचं आहे। बघू शकता आपण थोडं इथे वाढवून घ्या। इथे बघू शकता 2148 वरती मी केलेलं आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जे फेदर आहे त्याला तुम्हाला काहीच करायचं नाही। ओके, अशा वगैरे मित्रांनो तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं। बघू शकता मित्रांनो आपण इथे हेलिकॉप्टर इथे ॲड केलं आहे। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, जर आता तुम्हाला हा प्रोजेक्ट इथं 3D मध्ये बघायचा असेल त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा लोगो इथे ॲड करायचा आहे। मी सध्या इथं लोगो माझा ॲड करणार नाही आहे। जर तुम्हाला इथं लोगो ॲड करायचा असला तर तुम्ही इथं लोगो इथे ॲड करू शकता। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ तुम्हाला 3D मध्ये बघायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला इथे बघू शकता व्हिडिओ स्टार्टिंगमध्ये वरती येऊन जायचं आहे आणि बघू शकता मित्रांनो या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आणि जो कॅमेराचा बटन आहे ते तुम्हाला ऑन करून घ्यायचं। ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो जो तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही 3D मध्ये बघू शकता। तर मित्रांनो इथं कुठं झालं मित्रांनो जे आपलं बॅकग्राऊंड आहे ते थोडं कट झालेलं आहे, तर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला बॅकग्राऊंडच्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। बॅकग्राऊंडच्या लेअरवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरच्या बटनवरती क्लिक करायचं आहे आणि अशा वगैरे मित्रांनो जे बॅकग्राऊंड आहे तुम्हाला इथं झूम करून घ्यायचं। जसं मी इथं झूम करता बघू शकता सेम तुम्हाला अशा प्रकारे बॅकग्राऊंड तुम्हाला झूम करून घ्यायचं आहे। इथे बघू मित्रांनो आता एकदम व्यवस्थित तुम्हाला तुमचा व्हिडिओ पाहायला मिळेल। जर इथं सुद्धा आपण थोडं बॅकग्राऊंड काढू तर आपण थोडं झूम इथे बॅकग्राऊंड थोडं झूम करूया। ओके, त्यानंतर मित्रांनो जे इथं बघू शकता आपली जी हे आहे ना लेअर आहे ना, मला स्टोनची लेअर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे लेअरसुद्धा मग थोडीफार झूम करून घ्यायचे। ओके, अशा वगैरे। ओके, तर बघू शकतो मित्रांनो खूप जबरदस्त इफेक्ट आपल्या इथं लागलेला आहे आणि जे व्हिडिओ आहे मित्रांनो तो सुद्धा आपला खूप जबरदस्त झालेला आहे। आणि मित्रांनो जे आपल्या इथे हेलिकॉप्टर होतं ते सुद्धा इथं खूप जबरदस्त पण इथे ॲड झालेलं होऊ शकतो। अशा प्रकारचं हेलिकॉप्टर समोर येते। ओके, इथे होऊ शकतं खूप जबरदस्त ते हेलिकॉप्टर इथं लागलेलं आहे। अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही इथे इफेक्ट देऊ शकता। आणि मित्रांनो हा व्हिडिओ मला इथं सेव्ह करण्यासाठी तुम्हाला काय करायचं, तुम्हाला इथं शेअरच्या बटनवरती क्लिक करायचं बघू शकता वरती आणि अशा प्रकारचा जो व्हिडिओ हा तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही सेव्ह करू शकता। मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांना नेहमी सपोर्ट करा। आणि मित्रांनो या व्हिडिओचे सर्व मटेरियल आहे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल। आणि मित्रांनो तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा, कारण मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण 2 ते 3 दिवसानंतर सर्व व्हिडिओचं मटेरियल सेंड करत असतो। त्याच्यामुळे एवढं सुद्धा भेटूया पुढच्या जबरदस्त व्हिडिओमध्ये। तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।